चल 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 चले चल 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 यार क्यों चेक चेक चल चल ओड चल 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 यार जी चले चल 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 उठ झाले चल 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 उठ
गोड गोटवायचे आहे बोलवायचे बोलवायचे बोलायचे बोलायचे ठीक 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 चल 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 चालेल ठीक ठीक Put. चल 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 गोड गोटवायचे बोलायचे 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 चल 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 पट चल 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 पट गोड गोटवायचे बोल गोड गोटवायचे बोलायचे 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 चल चल गोड गोटवायचे चल
चल चल चल बोल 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 चल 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 चला पड़ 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 चल पड़ बोल बोल और मत बोल बोल नहीं था बोल नहीं था चल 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 बोलो all